या 10वीतील मुलासोबत काय झालेलं आहे पहा. त्याचा 10 मिनिटात मृत्यू झाला. तर पालकांनी कोणती काळजी घेतली पाहिजे तेही व्हिडिओच्या शेवटी नक्की पहा. मृत विद्यार्थ्याचे नाव केशव चौधरी असून तो भिलवाडा जिल्ह्यातील आरसी व्यास सेक्टर 7 येथील रहिवासी होता. तो सध्या आपल्या आई आणि मोठ्या भावासोबत कोठामधील परिजात कॉलनीत राहत होता. मोठा भाऊ आदित्य चौधरी जेईची परीक्षेची तयारी करत असून केशव 10वीच्या परीक्षेची तयारी करत होता. आदित्यच्या सांगण्यानुसार दोघेही एकत्र अभ्यास करत असताना अचानक केशवच्या तोंडून मोठा आवाज आला आणि तो बेडवर पडला. कुटुंबियांनी त्याला त्वरित जवळच्या रुग्णालयात दाखल केलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं कारण की त्याला हार्ट अटॅक आला होता. पोलिसांनी मृतदेह कुटुंबाच्या संमतीने कोणतेही पोस्टमॉर्टम न करता त्यांच्या ताब्यात दिला. गेल्या काही दिवसात कोठामध्ये अशा घटनांमध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वीच एका हॉकी खेळाडूचा मैदानावरच हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला होता. तर डॉक्टरांच्या मते आजकाल काय झालेलं आहे पहा. हल्लीच्या जीवनशैलीमुळे आणि मानसिक तणावामुळे युवकांमध्ये हृदयविकाराचे प्रमाण वाढत आहे. अगदी 18 वर्षाखालील मुलांमध्ये हृदयविकाराचे झटके येण्याचे प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्यामुळे पालकांनी एकतर मुलांना पहिली गोष्ट म्हणजे बाहेरचं खाऊ काहीच दिलं नाही पाहिजे. त्याचबरोबर मुलांना बाहेर खेळण्यासाठी प्रोत्साहन केलं पाहिजे.